नमस्कार, मी सलील उरणकर सकाळच्या फेसबुक लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय. परवाच्या दिवशी आपण याच वेळेला एक फेसबुक लाईव्ह केलं होतं आणि त्याच्यामध्ये आपण ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी विषयी जाणून घेतलं होतं. उदय कोठारी सर आपल्या सोबत आहेत, डीएलटी गिक्स कंपनीचे सीईओ आहेत ते. त्यांनी आपल्याला अत्यंत सोप्या भाषेत आणि एकदम सोप्या टर्मिनॉलॉजीज मध्ये ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी म्हणजे काय असतं, डिस्ट्रीब्युटेड लेजर म्हणजे काय असतं आणि त्याच्यामुळे अकाउंटेबिलिटी आणि ट्रान्सपरन्सी कशी वाढते याची सगळी माहिती परवा आपल्याला दिली होती. आणि त्या सेशनमध्ये त्यांनी बिटकॉइनचाही उल्लेख केला होता, कारण बिटकॉइन ही जी क्रिप्टो करन्सी आहे ही ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीवरतीच आधारित आहे. पण ह्या बिटकॉइन विषयी बरेचसे गैरसमजही आहेत, जसे ब्लॉकचेन विषयी होते. आणि अनेक लोकांचा असा गैरसमज आहे की बिटकॉइन म्हणजेच ब्लॉकचेन किंवा बिटकॉइन म्हणजेच सर्व काही आहे. तर आपण आज हा जो दुसरा भाग आहे या फेसबुक लाईव्ह सेशनचा, त्याच्यामध्ये आपण उदय कोठारी सरांकडनं जाणून घेऊयात की बिटकॉइन म्हणजे नेमकं काय, आणि बिटकॉइन सारखेच अन्य काही क्रिप्टो करन्सीज आहेत तर त्याच्या मागे नेमकी कोणती टेक्नॉलॉजी वापरली जाते, कशा प्रकारे वापरली जाते, आणि बरेचसे त्या संबंधित आपण प्रश्न त्यांना विचारू शकतो. तसं पहिला प्रश्न असा आहे की बिटकॉइन म्हणजे काय, हे थोडं खूप सोप्या शब्दात तुम्ही थोडंसं समजावून सांगा लोकांना. ओके, सो जसं आपण पूर्वीच्या आपल्या सेशनमध्ये आपण डिस्कस केलं की बिटकॉइन इज अ ऍप्लिकेशन बेस्ड ऑन अ ब्लॉकचेन. सो ब्लॉकचेन ही एक ब्लॉकचेन जे तंत्रज्ञान आहे हे बिटकॉइनच्या मागे आहे. सो यू कॅन से की बिटकॉइन इज अन ऍप्लिकेशन बेस्ड ऑन अ ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी, आणि त्याच्यात ते जे सगळे जे काही फायदे आहेत ते त्याच्यात ऍड झालेले आहेत. पण नेमकं बिटकॉइन म्हणजे काय, तर इट्स ऍक्च्युली इट्स यू कॅन से इट्स डिजिटल डिस्ट्रीब्युटेड करन्सी. त्याच्यानंतर दुसरा त्याचा अर्थ की इट इज बेसिकली ट्रान्सफर फ्रॉम पियर टू पियर. म्हणजे जसं आपण बाकीचे जे पैसे आहेत की जेव्हा आपण मला समजा तुम्हाला काही पैसे द्यायचे अर्थात मी तुम्हाला कॅश मध्ये देऊ शकतो, पण समजा कधी मला माझ्या अकाउंटला तुमच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर करायचे असतील तर मला मध्ये बँक येते, मी माझ्या बँकेमध्ये चेक भरतो, मग तुमच्या बँकेत तो तुम्ही डिपॉझिट करता आणि ते बिटवीन बँक इट गेट ट्रान्सफर. Whereas blockchain and Bitcoin, because they're distributed and there is no central authority, it happens between peer to peer. म्हणजे आपल्या दोघांमध्येच तो डायरेक्टली एक्सचेंज होतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर सो आता हा जो कन्सेप्ट आहे क्रिप्टो करन्सी किंवा डिजिटल करन्सीचा, तर हा काही ऍक्च्युली नवा नाहीये, हा तसा खूप जुना आहे. बिटकॉइनच्याही आधी बऱ्याच लोकांनी क्रिप्टो करन्सी किंवा डिजिटल करन्सीचे एक्सपेरिमेंट करून ती टेक्नॉलॉजी विकसित केली होती. पण त्यातला एक जो मेजर प्रॉब्लेम होता की ज्याला डबल स्पेंड म्हणतात. आता डबल स्पेंड म्हणजे काय हे आपण आधी थोडं समजून घेऊया. आता समजा आपल्या खिशामध्ये किंवा आपल्या पाकिटामध्ये 2000 रुपयाची नोट आहे. ती 2000 ची नोट समजा कधी मी तुम्हाला दिली, एकदा तुम्हाला दिल्यानंतर ते स्पेंड झाले, इट्स गॉन. तीच नोट मी दुसऱ्याला देऊ शकत नाही. तर हा जो रिअल करन्सी आहे याच्यातला हा जो मेजर बेनिफिट आहे की तुम्ही एकदाच तुम्ही स्पेंड करू शकता. आधीच्या ज्या क्रिप्टो करन्सीज होत्या, त्या डिजिटल करन्सी ज्या होत्या, त्याच्यामध्ये लोकांच्या असं लक्षात आलं की काही ट्रिक्स वापरून डिजिटल करन्सी 2 वेळा ती स्पेंड होऊ शकत होती. म्हणजे मी तुम्हालाही दिले आणि दुसऱ्यालाही दिले आणि तेच पैसे, म्हणजे पैसे एकच आहेत पण ते 2 वेळा स्पेंड झाले. सो वेन पीपल फाउंड आउट की इट्स अ डबल स्पेंड इज अ मेजर कन्सर्न, त्यामुळे त्या करन्सीज किंवा त्या डिजिटल करन्सी पुढे आला नाही. बिटकॉइन जेव्हा इंट्रोड्यूस झालं तेव्हा बिटकॉइन मध्ये हा प्रॉब्लेम खूप इफेक्टिव्हली सॉल्व्ह केलेला आहे. त्यामुळे इट गेन द मेजर पॉप्युलॅरिटी. बिटकॉइन आता म्हणजे खूप पॉप्युलर आहे असं आपण म्हणतो. नेमके किती बिटकॉइन्स आता आहेत, म्हणजे ती काय हे असते, म्हणजे कन्सेप्ट? आता बिटकॉइनची कन्सेप्ट काय आहे की बेसिकली एक ज्याने ते इन्व्हेंट केलं त्याचं नाव आहे सातोशी नाकामोटो, जॅपनीज पर्सन. पण नोबडी नोज हु इज दिस पर्सन, अनॉनिमस कोणतरी एकदम पर्सन. त्याने 2008 मध्ये एक व्हाईट पेपर किंवा एक आर्टिकल याच्या मागची जी कन्सेप्ट आहे ती डिस्क्राईब केली आणि त्यानंतर 2009 मध्ये ते ऍक्च्युली इम्प्लिमेंट केलं. सो तो जो काही त्यांचा आर्टिकल व्हाईट पेपर होता, त्यांनी जे काही कन्सेप्ट केले ते लोकांनी ऍक्च्युली डेव्हलप केले आणि ते डिप्लॉय केले. सो 2009 मध्ये
पहिले बिटकॉइन ऍक्च्युली रिलीज झालं. ओके. आणि त्याची आता मागची कन्सेप्ट अशी आहे की त्याची डिझाईन असं आहे की इन ऑल 21 मिलियन बिटकॉइन्स विल बी देअर. म्हणजे इट्स अ फिक्स क्वांटिटी. त्याचं सिस्टीम त्यांनी अशी केली आहे की दर 10 मिनिटाला एक्स अमाऊंट ऑफ बिटकॉइन गेट रिलीज्ड. म्हणजे जसं आपल्याकडे रिझर्व्ह बँक आहे किंवा युएस मध्ये युएस फेडरल आहे की ते बेसिकली ते नोटा प्रिंट करतात आणि सर्क्युलेट करतात. तसं बिटकॉइन जे आहे ते बिटकॉइनच्या नेटवर्कमध्ये दर 10 मिनिटांनी सम बिटकॉइन गेट रिलीज्ड. आणि त्याच्या मागची पुढे आपण एक कल्पना त्याच्या मागची ती समजून घेऊया की ते का करावं लागलं तसं किंवा करण्याची गरज काय आहे तशी. पण जे टोटल जो सप्लाय आहे तो त्याने अशा रीते इट वर्क्स. हा. तर आता जर कधी आपण एक असं एक कन्सेप्ट घेतला की एखाद्या म्हणजे जसं आपलं इंडियामध्ये कोलार येथे सोन्याच्या खाणी आहेत किंवा इन जनरल जगामध्ये सोनं जे आहे ते ऑलरेडी डिटर्मिन झालेलं आहे की लिमिटेड अमाऊंट ऑफ गोल्ड इज देअर. त्यांनी एस्टिमेट केलंय की बाई एवढे साधारणपणे गोल्ड आहे जगामध्ये. आणि जिथे जिथे गोल्ड सापडण्याची शक्यता असते तिथे लोक काय करतात की ते राईट्स घेतात त्या पर्टिक्युलर जमिनीचे, त्याच्यामध्ये खोदकाम करतात अँड दे होप दॅट की दे फाइंड गोल्ड. त्यांना मिळालं द गोल्ड हॅज अ व्हॅल्यू आणि त्यातनं त्यांना ते गोल्ड मिळेल तिथे. आता हा जो कन्सेप्ट आहे हा ऍक्च्युली बिटकॉइन मध्ये एकदा खूप छान रीतीने इम्प्लिमेंट केला आहे. आता बिटकॉइनचे आपण म्हणजे बिटकॉइन किंवा ब्लॉकचेन याच्या मागचं जर कधी आपण तंत्रज्ञान बघितलं तर आपण असं म्हटलं की हे डिस्ट्रीब्युटेड आहे, म्हणजे डिस्ट्रीब्युटेड लेजर आहे. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल बिटकॉइन मध्ये 2009 पासून 1 जानेवारी 2009 पासून जेवढे काही ट्रान्झॅक्शन झाले तेवढे सगळे डिस्ट्रीब्युटेड आहेत. ऍज ऑफ फेब्रुवारी 1 जवळजवळ 11,294 नोड्स किंवा सर्व्हर्स जगामध्ये आहेत की जे इंटरकनेक्टेड आहेत की ज्याच्यामध्ये ती प्रत्येक पहिल्यापासूनच्या ट्रान्झॅक्शनची कॉपी स्टोर्ड आहे. ओके. आता लोकांनी काय भाग घ्यावा, म्हणजे आपण जेव्हा म्हटलं की डिस्ट्रीब्युटेड आहे, कन्सेन्सस बेस्ड आहे आणि जोपर्यंत सगळे त्याला अग्री होत नाही तोपर्यंत ते ट्रान्झॅक्शन तुमचं रेकॉर्ड होत नाही. आता लोकांनी काय करावं इथे, म्हणजे की का लोकांनी म्हणजे आज जर कधी आपण बघितलं तर जो बिटकॉइनचे ट्रान्झॅक्शनचा जो डेटाबेस आहे तो जवळजवळ 100 जीबीच्या वरती आहे. तो जर कधी तुम्ही डाउनलोड करायला लावला तर इट माइट टेक फ्यू डेज. तो एवढा सगळा डाउनलोड करणार डिपेंडिंग ऑन युअर स्पीड किंवा म्हणजे काय असेल ते. तर ते एवढा तो डेटाबेस आहे. कोणाला ऍक्सेसिबल आहे तो, एनीबडी कॅन डाउनलोड द एंटायर ट्रान्झॅक्शन. तुमच्या स्वतःच्या कॉम्प्युटर तुम्ही डाउनलोड करू शकता. ऑब्व्हियसली व्हॉल्यूम त्याचा मोठा आहे वगैरे सगळे. सो लोकांनी का डाउनलोड करावा, लोकांनी का त्यांचा कॉम्प्युटर नेटवरती जोडावा किंवा त्याची इंटरनेट बँडविड्थ का खर्च करावी, ते याच्यासाठी त्यांनी एक खूप छान मेकॅनिझम शोधून काढलं की हे जे तुम्ही काही करता या ज्या पूर्ण नेटवर्कमध्ये पार्टिसिपेट होता त्याचं व्हॉलंटरी पार्टिसिपेशन. याच्यात काही तुम्हाला कोणाचं कंपल्शन नाहीये, कोणी सेंट्रल ऑथॉरिटी नाहीये, कोणी डिसाईड करत नाही. इट इज इंडिव्हिज्युअल. जो ज्या कोणाला कुठल्या एखाद्या कंपनीला किंवा इंडिव्हिज्युअल माणसाला त्यात पार्टिसिपेट व्हायचंय तर पार्टिसिपेट होऊ शकतो. आता ते त्यांनी का करावं हे, त्याला त्याच्यामध्ये इन्सेंटिव्ह काय मिळणार, बरोबर आहे. याच्यासाठी त्यांनी एक अशी सिस्टीम डिव्हाइस केली की जेवढं जे काही तुम्ही ट्रान्झॅक्शन व्हॅलिड कराल, कारण आपण म्हणतो की माझ्याकडे जे ट्रान्झॅक्शन येतं ते ट्रान्झॅक्शन ब्लॉकचेन मध्ये व्हॅलिडेट झाल्याशिवाय जात नाही. मग व्हॅलिडेट कोणीतरी करतं. ते व्हॅलिडेट करण्यासाठी यू कॅन चार्ज सम लिटल बिट ऑफ मनी, त्याला ट्रान्झॅक्शन फी म्हणतात. पण तेवढ्या फी वरती यू कॅनॉट एक्सपेक्ट टू रन दिस नेटवर्क आणि त्याच्यासाठी पॉवर खूप लागते, कॉम्प्युटिंग रिसोर्सेस खूप लागतात. ते लोकांनी का करावे, म्हणून मग याच्यासाठी त्यांनी जसं गोल्ड माइन केलं जातं तसं बिटकॉइन माइन केलं जातं. आणि मग त्याच्यात त्यांनी ते थोडक्यात एक लाईक अ लॉटरी सिस्टीम. म्हणजे आता हे आपण बघितलं की 11,000+ नोड्स आहेत, सगळ्यांकडे ते ट्रान्झॅक्शन जातात. कोणी ते ट्रान्झॅक्शन ब्लॉकचेन मध्ये ऍड करावे. सो वेन यू से ब्लॉक गेट्स ऍडेड, न्यू ब्लॉक गेट ऍडेड टू द ब्लॉकचेन, तो कोणी हे जे 11,000 नोड आहेत ह्यातला कोणी तो ऍड करावा, कोणाला तो अधिकार आहे, ते डिटर्मिन करण्यासाठी देर इज अ सिस्टीम विच इज दॅट की यू हॅव टू डू सम वर्क. म्हणजे जसं आपण म्हणतो की गोल्ड डिग केल्यानंतर जो डिग जास्ती करतो किंवा जास्ती एफर्ट टाकतो त्याला ते सोनं मिळतं.
तसं याच्यामध्ये कोण जास्तीत कॉम्पिटिशन काम करतं. इट्स लाईक अ मॅथमेटिकल पझल विच इज गिव्हन टू एव्हरीबडी. हुएवर डज इट फास्ट फर्स्ट ही विन्स दॅट लॉटरी. आणि त्याला ते त्याला एक राईट मिळतो की ही कॅन राईट द ब्लॉक. बिकॉज नाउ ही इज कॉन्ट्रीब्युटिंग टू दॅट बिटकॉइन ब्लॉक चेन, he gets rewarded by in terms of Bitcoin. So it is like as good as I am earning the money out of that, but Bitcoin has a value. अशा तऱ्हेने त्याचं काम करतो. सर, बिटकॉइन मध्ये मी जेव्हा एखादा व्यवहार करेन एखाद्या व्यक्तीबरोबर, तो नेमका कसा चालतो? म्हणजे हे जे नोड्स तुम्ही जे सांगितले की 11,000 नोड्स आहेत, तर माझ्यामध्ये आणि एका व्यक्तीमध्ये हा जर व्यवहार होत असेल तर एक्झॅक्टली त्याचं कसं ते फंक्शन होतं सगळं? ओके, सो ऍक्च्युली प्रत्येकालाच हे डाउनलोड करायची गरज नाहीये. इफ यू वॉन्ट यू कॅन डू इट. सो बेसिकली इफ यू नाव लुक एट इट, की बिटकॉइन जे आपण स्टोअर करतो, जसे आपले पैसे आहेत तर आपले पैसे आपण आपल्या पॅकेटमध्ये किंवा वॉलेटमध्ये ठेवतो, तसं बिटकॉइन्स आर स्टोअर्ड इन वॉलेट्स. ते वॉलेट म्हणजे काय? तर वॉलेट म्हणजे की तुम्ही जर कधी असं डिसाईड केलं की मी सगळा बिटकॉइनचे ट्रान्झॅक्शन माझ्या स्वतःच्या कॉम्प्युटरवरती मी डाउनलोड केले आणि तिथनं मी जर कधी बिटकॉइनचे व्यवहार केले, तर माझे जे काय बिटकॉइन आहेत ते माझ्या कॉम्प्युटरमध्ये लोकल हार्ड डिस्कवरती लोकल वॉलेटमध्ये स्टोअर होतात. ठीक आहे, पण आता प्रत्येकाला हे शक्य नाही आणि करण्याची गरजही नाही त्याची. सो व्हॉट इज अल्टरनेट मेथड? अल्टरनेट मेथड इज की देर आर सम ऑनलाईन वॉलेट्स, म्हणजे देर आर कंपनीज की जे तुम्हाला ते प्रोव्हाइड करतात. सो इन्स्टेड ऑफ डाउनलोडिंग दॅट एंटायर ब्लॉकचेन ऑफ द बिटकॉइन आणि स्टोरिंग इट अँड मेंटेनिंग इट अँड कंटिन्युअसली सिंक्रोनायझिंग इट, ते तुम्ही ती जी कंपनीची तुम्ही सबस्क्रिप्शन घेता त्यांच्याकडे तुम्ही, इट्स लाईक ए एक्सचेंज. जसं आपल्याकडे स्टॉक एक्सचेंजेस आहेत, NSE, BSE, की ज्याच्यावरती ते तुम्ही बाय आणि सेल करू शकता, तसं तुम्ही करू शकता. प्रत्येक एक्सचेंज आहे दे ऑल्सो प्रोव्हाइड युअर वॉलेट. ते जे वॉलेट आहे ते त्यांच्या सिस्टीम मध्ये स्टोअर होतं आणि तुम्ही जर तिथे लॉग इन आणि ते कुठल्या कॉम्प्युटरनं तुम्ही तुमचं क्रेडेन्शियल दिले, तुम्ही ते वापरू शकता आणि त्याच्यानं तुम्ही ते करू शकता. थर्ड फॉर्मॅट विच इज ऍक्च्युअली लिटरली फिजिकल पेपर. तुम्ही ऍक्च्युली त्या बिटकॉइन्स आहेत त्या तुम्ही ऍक्च्युली प्रिंट करून तुमच्या स्वतःकडे ठेवू शकता तिथे आणि त्या तुम्ही ऍक्च्युअली, म्हणजे मी समजा ते प्रिंट करून सगळे डिटेल स्टोअर केले, आय कॅन गिव्ह यू दॅट पेपर अँड आय कॅन से आजची काय बिटकॉइनची व्हॅल्यू आहे. एक्सचेंज वरून आपल्याला कळते की आता आजची बिटकॉइनची व्हॅल्यू ऑलमोस्ट एक $9,000 वरती होती. तुम्ही म्हणाल की ठीक आहे, माझ्याकडे एक बिटकॉइन आहे, हे घ्या आणि $9,000 इक्विव्हॅलंट किती पैसे होतात रुपयामध्ये तेवढे द्या आणि एक्सचेंज इट्स डन. सो दॅट इज ऑल्सो पॉसिबल. आणि फोर्थ वन इज लाईक यू कॅन ऑल्सो नॉट स्टोर इट ऑन अ मोबाईल फोन. तुमच्या मोबाईल फोन मध्ये तुम्ही ऍज अ वॉलेट म्हणून वापरू शकता. सर, बिटकॉइन हे खूप पॉप्युलर झालं, पण बिटकॉइन सारख्या बाकीच्या पण क्रिप्टो करन्सीज आहेत किंवा असं म्हणजे म्हटलं जातं की आहेत, पण त्या तेवढ्या पॉप्युलर नाही आहेत. तर त्या कोणकोणत्या आहेत आणि इथेरियम विषयी थोडंसं आम्हाला सांगा. ओके, आपण त्याच्यात जाण्याचा आपला एक अजून एक मुद्दा राहिला, तो म्हणजे की ऍक्च्युली हे बिटकॉइन कसं वर्क होतं, तर ते मी त्याच्याविषयी थोडं सांगतो आणि देन सो बिटकॉइन जेव्हा तुम्ही म्हणता अकाउंट, तर त्याच्यामध्ये 2 भाग आहेत. एक भाग म्हणजे की जसा तुमचा ऍड्रेस किंवा तुमचा ईमेल ऍड्रेस आहे किंवा तुमचा अकाउंट नंबर बँकेमधला, तर तो एक भाग झाला. आणि दुसरा भाग म्हणजे की इट्स कॉल्ड अ प्रायव्हेट की विच इज लाईक अ सिक्रेट की, जसा आपला पासवर्ड असतो तो. या 2 त्याच्यात भाग होतात. त्याच्यामध्ये पब्लिक की जी असते की जे तुमचा तो इट्स ऍक्च्युली युअर ऍड्रेस, जसा ईमेल ऍड्रेस आहे तसा तो बिटकॉइन नेटवर्कचा तुमचा ऍड्रेस झाला. सो कोणालाही जर पैसे पाठवायचे असतील तर पीपल जस्ट से की तो ऍड्रेस आहे माझा विच इज अबाउट 30 कॅरेक्टर्स अल्फान्यूमरिक रॅन्डमली जनरेटेड स्ट्रिंग, की त्या ऍड्रेसवरती आय कॅन सेंड इट. आणि ते गेल्यानंतर ते पूर्ण ट्रान्झॅक्शन झालं एकदा की ते सगळे डिटेल सगळे परत त्या याच्यावरती जातात तिथे. आता त्याच्यात धोका असा आहे की जर कधी तुम्ही मी म्हटलं की तुम्ही तुमच्या लोकल हार्ड डिस्कवरती सगळं स्टोअर करून ठेवलं, व्हॉट हॅपन्स नाउ इफ युअर मशीन गेट क्रॅश, कॅनॉट बी रिकवर्ड. ऍक्च्युली तुम्ही जर कधी त्याच्यामध्ये काही स्टोअर केलं असेल बिटकॉइन, इट्स गॉन. इट्स गॉन, तुम्हाला काहीच करता येत नाही. किंवा तुम्ही ऑनलाईन एखादं अकाउंट ओपन केलं आणि आपण बऱ्याच वेळा न्यूज मध्ये ऐकतो की याचे बिटकॉइन लॉस झाले किंवा त्याला लुटलं गेलं किंवा काय झालं, तर इट इज नथिंग टू द बिटकॉइन ऍक्च्युली. की हे जे ऑनलाईन तुम्ही वापरले इज ऑफ यूज. म्हणजे कसं आहे की मी हे सगळं करा, माझ्या कॉम्प्युटर डाउनलोड करा, जी कुठली कंपनी आहे त्यांच्याबरोबर मी त्यांचं सबस्क्रिप्शन घेतो, त्यांच्याकडनं बिटकॉइन
विकत घेतो एक्सचेंजवरनं, त्यांच्याच वॉलेटमध्ये मी स्टोअर करतो. आणि आय जस्ट ऍक्सेस दॅट वॉलेट ऑन द इंटरनेट युझिंग माय रेग्युलर कम्प्युटर. पण आता तुमचं अकाउंटच हॅक झालं तर एनीबडी कॅन स्टील दॅट मनी. तर आता आणि बऱ्याच वेळेला लोक त्या बिटकॉइनला दोष देतात, पण ऍक्च्युली जस्ट तुम्ही थोडा विचार करा की जर कधी माझं पाकिट मारलं गेलं तर मी नोटांना दोष देतो का? पाकिट गेलं हे माझं दुर्दैव आहे आणि पुढे मी अजून काळजी घेईल त्याची की माझं पाकिट मारलं जाणार नाही, पण आपण त्यासाठी नोटांना दोष देत नाही. तसं बिटकॉइन झालेल्या आहेत अशा केसेस की त्यांचं काहीतरी वॉलेट चोरलं गेलं किंवा काय झालं, हॅक झालं त्यांचं, त्यामुळे त्यांचे काही बिटकॉइन दे हॅव लॉस्ट इट. पण इट नथिंग टू डू विथ बिटकॉइन ऍक्च्युअली, इट जस्ट अ नोट. इफ यू जस्ट कम्पेअर विथ अ नोट, आपण जसं नोटेला दोष देत नाही तसं आपण वी कॅनॉट गिव्ह बिटकॉइन इज नॉट ॲट फॉल्ट. असं बाकीच्या ज्या क्रिप्टोकरन्सी, बाकीच्या आता क्रिप्टोकरन्सीज मध्ये सो आता बिटकॉइन आणि आपण हे बघितलं. आता 2015 मध्ये देर इज विटालिक बुरेटिन, एक खूप यंग रशियन इंजिनियर, की त्याने हे एक अजून एक ऍडव्हान्स कन्सेप्ट याच ब्लॉकचेन वरती अजून डेव्हलप केली की इट इज म्हणजे ही अजून एक वेगळी ब्लॉकचेन आहे. म्हणजे बिटकॉइनची ब्लॉकचेन वेगळी आणि इथेरियमची ब्लॉकचेन वेगळी. सो इन्व्हेंटेड अनदर क्रिप्टोकरन्सी कॉल्ड इथेरियम. आता त्याचा बेनिफिट असा झाला की हे जे बाकीच्या सगळ्या ज्या प्रॉपर्टीज आहेत ह्या सगळ्या प्रॉपर्टीज त्याच्यामध्ये पण आहेत. इथे जे आपण म्हटलं की जे बिटकॉइन जे दरवेळेस जो ब्लॉक लिहिला जातो किंवा जे बिटकॉइन रिलीज केले जातात ते दर 10 मिनिटांनी केले जातात, एव्हरी 10 मिनिट्स. इथेरियम जे आहे त्याच्यापेक्षा खूप कमी वेळात केलं जातं, ऑलमोस्ट लाईक 2.5 सेकंड केलं जातं. ओके, पण त्याचा दुसरा जो बेनिफिट आहे, त्याचा कन्सेप्ट ज्यांनी खूप छान काढला, तर आपण जसं म्हणतो की दोन व्यक्तींमध्ये काहीतरी कॉन्ट्रॅक्ट आहे आणि कॉन्ट्रॅक्टमध्ये काय म्हणतो आपण की हे झालं तर मग मी हे करेन. म्हणजे जर कधी मी तुम्हाला वाटेल की तुम्ही जर कधी हे काम केलं तर मी तुम्हाला एवढे पैसे देईन, असे एक जनरली कॉन्ट्रॅक्ट असतं, बरोबर आहे. तर नाव यू कॅन ऍक्च्युअली पुट दॅट कॉन्ट्रॅक्ट, यू कॅन पुट दोज कंडिशन इन टू समथिंग कॉल्ड स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट ऍज अ पार्ट ऑफ द ब्लॉकचेन इटसेल्फ, की जे परत चेंज होऊ शकत नाही. हा परत आपला ब्लॉकचेनचा जो मुख्य कन्सेप्ट आहे की यू कॅनॉट चेंज एनिथिंग. वन्स वी अग्री देन इट कॅनॉट बी चेंज. अपडेट करू शकतो आपण, फक्त ऍड करू शकतो, पण वी कॅनॉट चेंज, बदल नाही करू शकत. तर जसं समजा कधी आपण एखादं काही अग्री करतो, अग्रीमेंट करतो, कॉन्ट्रॅक्ट करतो, ते जर कधी आपण ब्लॉकचेन मध्ये टाकलं तर हे अग्री होऊन गेलेलं आहे तिथे. म्हणजे आपल्या दोन पार्टीमध्ये किंवा जे काय आहे ते अग्री होऊन त्याच्यात गेलेलं आहे. आणि देन ऍक्च्युअली इट्स लाईक अ प्रोग्रामेबल. म्हणजे त्यांनी त्याच्यामध्ये पूर्णपणे एक नवीन प्रोग्रामिंग लँग्वेज तयार करून दिली त्याच्यामध्ये, की यू कॅन ऍक्च्युअली बिल्ड अ लॉट ऑफ लॉजिक. ही कंडिशन असेल तर हे कर, ती कंडिशन असेल तर दुसरी गोष्ट कर, हे सगळं यू कॅन प्रोग्राम इट आणि इट इज बेस्ड ऑन अवर अग्रीमेंट. आणि ते कॉन्ट्रॅक्ट कधीही कोणी बघू शकतं. यू कॅनॉट चेंज इट, बट यू कॅन व्ह्यू इट. म्हणजे समजा आपण कुठल्याही रेफरन्स आहे की आपलं काय अग्रीमेंट झालं, ते पूर्णपणे कोडेड अग्रीमेंट इज सिटिंग ऑन अ ब्लॉकचेन. यू कॅन व्ह्यू इट, यू कॅन व्हेरीफाय इट, बट यू कॅनॉट चेंज इट. अनदर ब्युटी की ते ऑटोमॅटिकली एक्झिक्यूट होतं इफ सर्टन कंडिशन्स आर मेट. म्हणजे समजा कधी मी असं म्हटलं की मी सलीलला अग्री करतो की 25 फेब्रुवारीला मी सलीलला 2,000 रुपये देईन, असं जर कधी आपलं अग्रीमेंट झालं, फर्स्ट थिंग इज ऑब्व्हियसली जसं एक तुम्हाला बँकेमध्ये हे सिस्टीम वापरली जाते, जसं एस्क्रो अकाउंट असतं. एस्क्रो अकाउंट म्हणजे की एका बँकेमध्ये विशिष्ट रक्कम ठेवली जाते ती तुम्हाला मिळत नाही जोपर्यंत सर्टन कंडिशन्स आर मेट. जेव्हा त्या कंडिशन फुलफिल होतात तेव्हा ते पैसे तुमच्या अकाउंटला बँक ऑटोमॅटिकली ट्रान्सफर करून टाकतात, बरोबर आहे. सेम थिंग कॅन बी डन फॉर मेनी थिंग्स इन टू द इथेरियम ब्लॉकचेन. आणि त्यामुळे इट बिकम एक्स्ट्रीमली पॉप्युलर. आता हे इथेरियम इज लाईक अ सेकंड मोस्ट पॉप्युलर क्रिप्टोकरन्सी नेटवर्क इन द वर्ल्ड. बिटकॉइन विषयी लोक फार साशंक आहेत. आता सुद्धा बजेटमध्ये सुद्धा अरुण जेटलींनी सांगितलं की आम्ही व्हर्च्युअल करन्सीला म्हणजे बिटकॉइनला आम्ही मान्यता दिलेली नाही, कायद्याने आपल्याकडे मान्यता नाहीये. लोक जे काही रिस्क घेतात ती त्यांच्या लेवलवरती आहे. तर अनेकांच्या मनात असाच प्रश्न असतो की मग बिटकॉइन मध्ये ट्रेड करायचं की नाही करायचं. तर त्याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं? ऍक्च्युली ऑनेस्टली स्पीकिंग, आपण जेव्हा भारतात आहोत तर तिथे ऑब्व्हियसली लिगल प्रोव्हिजन ज्या आहेत त्या अजून क्लॅरिटी नाहीये.
ऍक्च्युली खूप जणांनी म्हणजे जसे बिटकॉइन एक्सचेंजेस आहेत तसे भारतामध्ये पण एक्सचेंजेस सुरू आहेत, झाले होते. त्याच्यावरती बऱ्याच लोकांनी म्हणजे गुंतवणूक पण केली. पण आता ते इन्कम टॅक्स डिपार्टमेंट त्यांच्यावरती काही धाडी घातल्या, त्यांचे सगळे अकाउंट घेतले. द रिझन इज की इट इज यू कन्सिडर, म्हणजे तुम्ही समजा शेअर्स जर का तुम्ही इक्वेट केलं ते समजा, आता समजा जर कधी मी आज काही शेअर घेतले स्टॉक मार्केटमधून आणि काही काळानंतर मी ते विकले, तर त्याला एक लाईक अ शॉर्ट टर्म गेन, कॅपिटल गेन टॅक्स लागतो आणि वी पे टॅक्स. आणि तिथे माहिती असते की कोणी घेतले, केवढ्याला घेतले, कधी घेतले, हे सगळं माहिती आहे. जेव्हा हे बिटकॉइन मध्ये होतं, बिकॉज इट इज अनॉनिमस, क्रॉस बॉर्डर, देर इज नो सेंट्रल एजन्सी, काही लोकांनी त्याचा गैरफायदा घेतला आणि त्याच्यातनं खूप पैसे पण कमवले. आणि सो आता युएस मध्ये इट इज कन्सिडर्ड वन ऑफ द ऍसेट क्लास. ऍसेट क्लास म्हणजे काय, जसं स्टॉक सारखं त्याला ट्रीट केलं जातं किंवा कुठल्या प्रॉपर्टी सारखं ट्रीट केलं जातं. सो तुम्ही जर कधी ती ट्रेड केली आणि त्याचा जर कधी तुम्हाला काही फायदा झाला किंवा तोटा झाला, तर जसा तुम्ही कॅपिटल गेन टॅक्स भरता तसा तुम्हाला तिथे टॅक्स भरता. इंडियामध्ये अनफॉर्च्युनेटली अजून ते सगळे रूल्स नाहीये आणि देर इज नो गव्हर्नमेंट बॅकिंग. म्हणजे इनफॅक्ट ऍक्च्युअली नोवेअर इन द वर्ल्ड गव्हर्नमेंट बँक्स दिसते की तुम्ही समजा बिटकॉइन मध्ये काहीतरी ट्रेड केलं, तुम्ही असं म्हणू शकत नाही की मी बिटकॉइन जेव्हा घेतली तेव्हा 10,000ची होती एक बिटकॉइन, $10,000 आणि आता मी विकली तर तेव्हा ती एकदम त्याची किंमत 5,000 झाली. सो हा खूप तोटा झाला माझा, तर कोणाला तरी पकडायला पाहिजे. तर तसं काय होत नाही, कारण कोणाला पकडणार तुम्ही, देर इज नो वन हुम यू कॅन कॅच. त्यामुळे तो इट इज अ लिटल बिट रिस्की. त्याच्यामध्ये अजूनही आपल्याला क्लॅरिटी नाहीये. तो तुम्हाला अगदी फन म्हणून करायचं असेल, इट इज यू कॅन स्टील डू इट. तुम्हाला पूर्णपणे तुमचे केवायसी नॉर्म्स द्यायला लागतात. म्हणजे तुम्ही जर कधी इंडियातल्या एक्सचेंजवरती रजिस्टर केलं तर तुम्ही तुमचं पूर्ण आयडेंटिटी प्रूफ, ऍड्रेस प्रूफ, बँक किंवा तुमची डिटेल घेऊन तुम्ही करू शकता बाय. इव्हन आज सुद्धा करू शकता. आणि जर कधी तुम्हाला त्याच्यातनं काय फायदा झाला, ऍज लॉंग एज यू पे द टॅक्स, देर इज नथिंग रॉंग इन इट ऍक्च्युअली. पण गव्हर्नमेंट काय वाटतं की तुम्ही समजा तुम्हाला असं वाटलं की मी याच्यात फसलो गेलो तर तुम्ही आमच्याकडे येऊ नका परत. सो आय थिंक देर इज स्टील. पण रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ऍक्च्युली आणि फायनान्स डिपार्टमेंट त्याने ऑलरेडी कमिटी फॉर्म केली आहे. इव्हेंच्युअली इट विल कम. आता जसं बाकीच्या कंट्रीजमध्ये हळूहळू ते लिगलाइज होत चाललंय तिथे. आता इनफॅक्ट मेनी गव्हर्नमेंट्स आर कमिंग आउट विथ देअर ओन क्रिप्टो करन्सी. आता फॉर एक्झाम्पल कॅनडाची स्वतःची करन्सी येते आणि ती कॅनेडियन डॉलरला त्यांनी पेक केलेली. म्हणजे ती तुम्ही एवढी फ्लक्च्युएट होणार नाही. इट इज बेसिकली हाऊ टू यूज इट इझिली किंवा कन्व्हिनियन्स साठी किंवा त्याचे बाकीचे जे बेनिफिट आहेत त्याच्यासाठी ते म्हणून त्यांनी केले. सिंगापूर इज ऑल्सो कमिंग आउट विथ सेम थिंग. सो आता वेगवेगळ्या कंट्रीजचे गव्हर्नमेंट दे आर वर्किंग टुवर्ड्स दॅट. इव्हेंच्युअली इट विल गेट सेटल डाऊन. पण आता तरी आपल्याकडे भारतामध्ये लिगल प्रोव्हिजन खूप म्हणजे क्लिअर नाहीये. त्यामुळे आता आपण जर कधी असं गंमत म्हणून मला करायचं आहे काहीतरी केलं आणि इफ यू थिंक की माझे पैसे गेले तरी चालतील याच्यामध्ये किंवा लॉस झाला तरी चालू शकेल, तर तुम्ही शिकण्यासाठी किंवा ट्रायआउट करण्यासाठी करू शकता. पण आय डोंट सजेस्ट की तुम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणून करा याच्यामध्ये. बरोबर, हाच एक प्रश्न असतो सगळ्यांच्या मनात. तुम्ही खूप चांगली माहिती दिली बिटकॉइन विषयी, बरेचसे समज गैरसमज क्लिअर केले याच्यामध्ये. जसं ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीचा ऍप्लिकेशन बिटकॉइन हे एक आहे, तसं बाकीचे पण बरेचसे ऍप्लिकेशन्स असतील, तर त्याची माहिती तुम्ही पुढच्या सेशनमध्ये आम्हाला द्या अशी विनंती करतो. आणि आजच्या सेशनमध्ये तुम्ही आल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू.